नागपूर पालिका आरोग्य विभागानं शहरातील सर्व शासकीय आणि खासगी रुग्णालयांना त्या संदर्भात एक पत्र देखील पाठवलंय। कफ सिरपमुळे लहान मुलांचा मृत्यू झाल्यानं प्रशासन आता सतर्क झालंय। नागपूर शहरातील शासकीय आणि खासगी रुग्णालयांमध्ये 0 ते 16 वर्ष वयोगटातील एकूण 12 रुग्ण आहेत। यातील मध्य प्रदेशातील 10 आणि राज्यातील 1 आणि तेलंगणाच्या एका रुग्णाचा समावेश आहे। आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट। प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या।